हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे निखिल जाधव आणि तुम्ही पाहतात आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे निखिल जाधव क्रिएशन। मित्रांनो, चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपण रोज मराठीमध्ये घेऊन येत असतो। आणि मित्रांनो, आजची जी आपण व्हिडिओ केली आहे ती खूप इझी स्टेपमध्ये केलेली आहे आणि स्टेप बाय स्टेप मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेले आहे की अशी व्हिडिओ कशा प्रकारे बनवली जाते। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला DM करू शकता। तिकडे मी तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल। आणि मित्रांनो, तुम्हाला PNG आणि मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता। त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल किंवा तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल ते नाव सर्च करू शकता। तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। तर मित्रांनो, मी जे काइनमास्टर यूज करतोय ते मोड APK आहे। मित्रांनो, जे आपण मोड APK यूज करतो ते आपल्या प्ले स्टोरला अवेलेबल नाही आहे, कारण की मित्रांनो जे आपण काइनमास्टर यूज करतो त्यामध्ये जे इफेक्ट असतात ते सर्व तुम्हाला अनलॉक मिळून जातील। आणि मित्रांनो, जे आपण व्हिडिओ सेव्ह केला जो काइनमास्टरचा जो वॉटरमार्क असतो तो सुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मिळणार नाही। त्यासाठी तुम्ही आपला काइनमास्टर यूज करू शकता। त्याची लिंक तुम्हाला मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिकडून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्ही आपलं काइनमास्टर ओपन करून घ्यायचं। मित्रांनो, ओपन केल्यानंतर आपल्याला काइनमास्टरच्या विंडोवर येऊन जायचं, तर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ह्या आयकॉनवर क्लिक करून 16:9 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, इथं मीडियाचं ऑप्शन दिसते, त्यामध्ये जाऊन तुम्हाला इथं जिथं आपला फोल्डर आहे तिथं येऊन जायचं आणि मित्रांनो आपला जो हा बॅकग्राऊंड दिलेला आहे तो घेऊन टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, जिथून आपला जो बॅकग्राऊंड पूर्ण दिसायला सुरू होईल तिथं आपल्याला अशा प्रकारे येऊन जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, इथं लेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, इथं जी आपली एक PNG दिली आहे तिला ॲड करून घ्यायचं आहे। ॲड केल्यानंतर मित्रांनो, इथं जे बॉक्सचं आयकन दिसते त्यावर तुम्हाला क्लिक करून इथं सेकंडवाला जे फिट टू स्क्रीनचं ऑप्शन दिसते त्यावर तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे। अशा पद्धतीने तुम्ही क्लिक करून टाकायचं आहे। तिकडून मित्रांनो बॅक येऊन जायचं। त्यानंतर इन ॲनिमेशनमध्ये जाऊन त्याला फेड हे ॲनिमेशन देऊन टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, त्याची ड्युरेशन जी आहे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ इतकी करून टाकायची आहे अशा प्रकारे। त्यानंतर मित्रांनो, जिथून आपलं जे आपण जी फर्स्टवाली PNG घेतली ती दिसायला सुरू होईल तिथं येऊन जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, आपली जी भाऊबीजची जी कॅलिग्राफीची PNG तिला आपल्याला घेऊन टाकायचं आहे। तिला घेतल्यानंतर मित्रांनो तिला अशा प्रकारे मोठं करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ज्या पद्धतीने वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथं सेट करून टाकायचं आहे। तर मित्रांनो, मी अशा पद्धतीने त्याला सेट करून टाकलं आहे। त्याला इन ॲनिमेशनमध्ये जाऊन मी रबर स्टॅम्प हे ॲनिमेशन देऊन टाकतो। त्यानंतर त्याला रबर स्टॅम्प हे ॲनिमेशन दिल्यानंतर मित्रांनो त्याची पण ड्युरेशन आपल्याला पूर्ण व्हिडिओ इतकी करून टाकायची आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही त्याची ड्युरेशन जी आहे ती पूर्ण करून टाका। त्यानंतर मित्रांनो, इथं जिथं आपले दोन्ही PNG दिसून होतील त्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो आपली जी डेट PNG तिला आपल्याला घेऊन टाकायचं आहे। तर अशा पद्धतीने घेतल्यानंतर इथं फिट टू जे बॉक्सचं आयकन दिसते त्यावर तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे आणि इथून फिट टू स्क्रीन करून टाकल्यानंतर मित्रांनो ते बरोबर सेट होऊन जाईल। त्यानंतर मित्रांनो त्याची पण ड्युरेशन आपलं पूर्ण व्हिडिओ इतकी करून टाकायची। त्यानंतर इथं इन ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला त्याला एक ॲनिमेशन द्यायचे, त्याचं नाव आहे ड्रॉप। हे तुम्ही ॲनिमेशन देऊन टाकायचं। तर अशा पद्धतीने तुम्ही ते ॲनिमेशन देऊन टाकायचे। त्यानंतर मित्रांनो, इथं जिथून आपला जो व्हिडिओचा जो ब्लॅक कलरचा पार्ट रिमूव्ह होऊन जिथून आपला व्हिडिओ दिसायला सुरू होईल तिथं येऊन जायचं। त्यानंतर लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, आपल्या फोल्डरमध्ये येऊन एक ओव्हरले इफेक्ट दिला आहे त्याला ॲड करून घ्यायचं आहे। ॲड केल्यानंतर मित्रांनो बॉक्सच्या आयकॉनवर क्लिक करून फिट टू स्क्रीन करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, इथं खाली स्क्रोल करून त्याला ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याला आपल्याला स्क्रीनवर करून टाकायचं आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता जो आपला ओव्हरले इफेक्ट आहे तो आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जाईल। तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे ते परत त्या जिथं आपलं ओव्हरले इफेक्ट आहे त्या लेअरवर क्लिक करायचं, इथं 3 डॉटवर येऊन आपल्याला त्याला सेंड टू बॅक करून टाकायचं आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला सेंड टू बॅक करून टाका। तर अशा पद्धतीने मित्रांनो त्याचा जो ओव्हरले इफेक्ट आहे तो सर्व बॅक साईडला येऊन जाईल। तर अशा पद्धतीने तुम्ही करून टाकाय। त्यानंतर मित्रांनो, आपल्याला ट्रान्झॅक्शन इफेक्ट देण्यासाठी आपल्याला मित्रांनो हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। त्यासाठी मित्रांनो इथं शेअरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून व्हिडिओला तुम्ही एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपला जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट झाल्यानंतर आपल्याला इथून बॅक येऊन जायचं आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही बॅक येऊन जायचं, परत आपल्या विंडोवर येऊन जाल। त्यानंतर परत आपल्या आयकॉनवर क्लिक करून 16:9 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो मीडियामध्ये जाऊन आपण जिथं आपला व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे तिथे येऊन आपल्या व्हिडिओला ॲड करून टाकायचं आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही जो आपला व्हिडिओ आहे त्याला ॲड करून बॅक येऊन जायचं आहे।
तर अशा पद्धतीने तुम्ही बॅक येऊन जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो जिथून आपला जो फोटो दिसायला सुरू होईल तिथे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो त्या लेअरवर क्लिक करून इथं जे कात्रीचं ऑप्शन दिसते त्यावर तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो इथं जे थर्डवाला स्प्लिट प्ले हेडचं ऑप्शन दिसते त्यावर तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे। तर अशा पद्धतीने मित्रांनो त्याला 2 पार्टमध्ये डिवाइड करून टाकायचं। त्यानंतर मित्रांनो इथं जो व्हाईट कलरचा पॉईंट दिसतो त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं जे गेट मोडचं ऑप्शन दिसते त्यामध्ये जाऊन तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, त्याचं नाव आहे लाईट ब्लर। तो तुम्ही गेट मोडवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो त्याला ॲड केल्यानंतर त्याच्यातला जो सेकंडवाला इफेक्ट आहे त्याला आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर मित्रांनो त्याची जी ड्युरेशन दिसते त्याला आपल्याला 1 सेकंड इतकी करून टाकायची आहे। तर तुम्ही अशा पद्धतीने त्याला 1 सेकंड इतकी करून टाका। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो आपल्याला जो सेकंडवाला ट्रान्झॅक्शन इफेक्ट आहे त्याला थोडं पुढे येऊन आपल्याला मित्रांनो परत त्याला 3 पार्टमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे। तर अशा 2 पार्टमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने मित्रांनो कात्रीच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला इथं स्प्लिट प्ले हेडचं थर्डवाला ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करून इथं त्याला 2 पार्टमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो व्हाईट पॉईंटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे। परत आपल्याला लाईट ब्लर ह्या इफेक्टमध्ये जायचं आहे आणि त्याच्यातला 6वा इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्याची ड्युरेशन मित्रांनो आपल्याला 1 सेकंड इतकी करून टाकायची। तर अशा पद्धतीने तुम्ही त्याची ड्युरेशन आहे जी 1 सेकंड इतकी करून टाकायची। त्यानंतर मित्रांनो आपल्याला परत पुढे येऊन जायचं आहे। तर अशा पद्धतीने जे पुढे येऊन गेल्यानंतर आपल्याला परत त्या लेअरवर क्लिक करायचं आणि त्याला 2 पार्टमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे। परत मित्रांनो आपल्याला व्हाईट पॉईंटवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथं मित्रांनो आपल्याला सेकंडवाला एक ट्रान्झॅक्शन इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे, त्याचं नाव आहे बुक वॉर्म। त्यावर मित्रांनो परत तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो त्याच्यातला जो 4थवाला ऑप्शन आहे त्याला आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि मित्रांनो तो ट्रान्झॅक्शन इफेक्ट आहे तो ॲड करून टाकायचा आहे। तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपले सर्व ट्रान्झॅक्शन इफेक्ट लागलेले आहे। त्यानंतर मित्रांनो आपल्याला ऑडिओच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपलं जे सॉन्ग आहे ते आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो इथं जे आपलं सॉन्ग आहे ते ॲड करून घेतलेलं आहे। त्याआधी मित्रांनो आपल्याला परत लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो जिथं आपला लोगो असेल तिकडून आपला लोगो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर त्यावर पण आपण व्हिडिओ केलेले आहे, तिकडे तुम्ही पाहून मी अशा प्रकारचा जो लोगो केलेला आहे तर तुम्ही पाहून शिकू शकता की अशा प्रकारचा लोगो कसा बनवलेला आहे। तर मित्रांनो त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा आपलं जे आय बटन असतं त्यावर मिळून जाईल, तिकडून तुम्ही पाहून शिकू शकता की अशा प्रकारचा लोगो कसा बनवतात। तर मित्रांनो ॲड केल्यानंतर त्याची पण ड्युरेशन मी पूर्ण व्हिडिओ इतकी करून टाकतो। तर मित्रांनो एकदा तुम्हाला दाखवून देतो की आपली व्हिडिओ कशा प्रकारे झालेली आहे। तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आजची व्हिडिओ मित्रांनो झालेली आहे। मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जे बाजूचं बेल आयकॉन असतं त्याला ऑलवर करून ठेवा। त्यानंतर मित्रांनो इथं शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि मित्रांनो तुम्हाला ज्या क्वालिटीमध्ये व्हिडिओ सेव्ह करायची त्या क्वालिटीमध्ये सिलेक्ट करून तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून टाकायचे। तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल, तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत गुड बाय।